आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. भोंदूबाबा अशोक खरात प्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाड सत्ताधाऱ्यांवर चांगलेच भडकले. अधिवेशन दरम्यान बोलताना आव्हाड काय म्हणाले पाहूया. की महाराष्ट्राची ओळख हजारो वर्ष अनिष्ट प्रथेविरुद्ध उभा राहिलेला महाराष्ट्र अशी होती. आपण इतिहास सांगताना नेहमी बुद्ध अनिष्ट प्रथेविरुद्ध उभा राहिला आणि बुद्ध धर्माची स्थापना केली. इथे भेदभावाविरुद्ध उभा राहिला. इथे बसवेश्वरांना असो, महावीर जैन असो, तुकाराम महाराज, इथली संत परंपरा, इथला वारकरी संप्रदाय हा नेहमी अनिष्ट प्रथेविरुद्ध उभा राहिला आणि महाराष्ट्राचं एक जगामध्ये आगळं वेगळं असं नाव झालं. पण गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या पायऱ्यांवरतीच काळ्या जादूची चर्चा व्हायची. म्हणजे हा काळाने घेतलेला सूड आहे की काही माहित नाही, की ज्या कायद्याच्या ज्या कायदा मंडळामध्ये ज्या कायदा केले जातात त्या मंडळाच्या पायऱ्यांवरती आपण काळ्या जादूची चर्चा करायचो. काळ्या जादूला राजश्रय मिळत गेला, काळ्या जादूला राजकीय आशीर्वाद मिळत गेला आणि तो वाढत गेला. फोटोमध्ये चांगल्यांचे फोटो आहेत. इतके वर्ष हे चालू असताना पोलीस इंटेलिजन्सला हे कसं समजलं नाही? पोलिसांनी इथल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना कसं काही सतर्क केलं नाही की कसं जाऊ नका? एरवी बोंबाबोंब करणारी माणसं आज कुठे आहेत? कारण का हा खान नाहीये, खरात आहे. हा जर खान असता तर ज्या महाराष्ट्रामध्ये आजही अध्यात्माला प्रचंड महत्व आहे, ज्या महाराष्ट्राने देशाला दिशा दिली, समाज सुधारणेची दिशा दिली, बालविवाहाविरुद्ध उभा राहिला, स्त्री शिक्षणासाठी उभा राहिला, त्या महाराष्ट्रामध्ये काळ्या जादूला इतका मोठा राजश्रय. मला फक्त बोलायचं एवढंच आहे की महाराष्ट्र बदनाम होतोय. महाराष्ट्र एवढा कधी बदनाम झाला नव्हता. आपण जेफ्री एप्स्टीन बोलतोय, एप्स्टीन फाईल, त्याच्यात पण रक्ताचाच वापर केला गेला. त्याच्यात तर रक्त प्यायलं गेलंय. आपण एप्स्टीन फाईल बद्दल जास्त चर्चा करत नाही, पण एप्स्टीन फाईल मधला सर्वात मोठा प्रकार काय माहितीये? लहान पोरांचं मांस खाल्ले गेलं आणि लहान पोरांचं रक्त प्यायलं गेलं. इथे काय, इथे एक बोट कापले गेलं आणि त्याचं रक्त काहीतरी म्हणे ते कुठेतरी टाकून त्याची पूजा करून मग ते काय करायचं. आणि अनेक जण एक दुसऱ्याची बोट तपासताना बघत होते, मस्करीत करत होते. हे जरा बोट दाखव रे तुझं. म्हणजे इतका संशय विधानसभेमध्ये व्यक्त होत होता. भले ती मस्करी असेल, पण आपलं बोट कापलंय काय लोक दाखवायचे, माझं बोट नाही कापलं, माझं बोट नाही कापलं. कुठे गेला तुमचा तो तुकारामाचा महाराष्ट्र? आणि नाशिक सारख्या पुण्यनगरीत हे घडतंय. आणि काय मालमत्ता हो त्याची? ही मालमत्ता अशीच आली. हे बघा, महाराष्ट्राने नैतिकता बघितलेली आहे. नैतिकतेच्या आधारावरती अनेक राजीनामे बघितलेत. नुसतं हायकोर्टाचं एक स्ट्रिक्चर आले तर राजीनामा देणारे मुख्यमंत्री बघितलेत. एक वाक्य तोंडात गेलं म्हणून आर पाटलांचा राजीनामा बघितलाय. ताजमहालला गेलेल्या विलासराव देशमुखांचा राजीनामा बघितलाय. अरे इथे तर काळी जादू करणाऱ्या बरोबर पूजा करतानाचे तुमचे फोटो आलेत. नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा मागणं तर लांबच राहिलं. कोण मागणार, कोणाचा मागणार आणि कोण देणार? म्हणजे आज उद्या आणि परवा विधानसभेचा शेवटचा दिवस आहे. मला वाटतं उद्यापासून खरातची चर्चा पण होणार नाही. जसं माझं मत आहे की एप्स्टीन फाईल बंद होण्यासाठी म्हणूनच अमेरिकेने इराणवर हल्ला केला. इराणवरती हल्ला करण्याचं दुसरं कुठलंच कारण नव्हतं. एप्स्टीन फाईल मध्ये जगभरातल्या नेत्यांचे जे काही विकृत चाळे आहेत आणि लहान पोरांचा मासाचा खिमा करून त्याचा पॅटीस खायचं आणि त्यांचं रक्त शोषून ते स्वतःच्या अंगात टाकायचं, हे जे एप्स्टीनचा जो काही प्रकार होता तो जगासमोर येऊ नये आणि त्याच्यामध्ये मोठी मोठी नावं गुंतली आहेत, त्यांची नावं बाहेर येऊ नये म्हणून इराण आणि इस्रायलाने हे सगळं युद्ध झालेलं आहे. पण ज्या संख्येने बायकांची संख्या बाहेर येते त्या खरातांच्या प्रकरणामध्ये,
ते तर तोंडात बोट घालण्यासारखं आहे. तो एचटीमला मागे टाकून दिलाय. प्रश्न आहे की तुम्ही किती जवळ होतात त्यांच्या? तुम्हाला हे माहित नव्हतं काय सगळं प्रकरण? मग एवढ्या जबाबदार माणसाला हे सगळं प्रकरण माहित असताना पण महाराष्ट्रापासून ते लपवून ठेवणं. तर खान असतं ते एव्हाना त्याचं ते मिरगाव जाळून टाकलं असतं, त्याचं घर जाळून टाकलं असतं, काय काय झालं असतं. मला त्याच्यात जायचं नाहीये. पण ही विकृत मानसिकता ही कुठल्याही धर्माची असते असो. जे राज ठाकरे बोलले तेच सत्याची ठेचून काढली पाहिजे. ती पार त्याचा चोळा चेंदामेंदा करून टाकला पाहिजे. पण वाईट या गोष्टीचं वाटतं, ज्या अनिष्ट प्रथेविरुद्ध महाराष्ट्र उभा राहिला, वारकरी चळवळ उभे राहिली, स्वतः महात्मा फुले उभे राहिले, त्या अनिष्ट प्रथेला राजश्रय मिळतो आणि त्याचा एवढा मोठा गवगवा होतो. आणि आपल्याच संविधानावरती हात ठेवून शपथ घेणारे मंत्री महोदय रात्री जाऊन 3:30 वाजता तिथे पूजा करतात. अजून काय बोलावं याच्यावरती?